Hello student, welcome back to my channel. Today we will see the graphical method for applied mechanics. तर आज आपण या व्हिडिओमध्ये ग्राफिकल मेथड पद्धतीने अप्लाइड मेकॅनिक्स मधील जे काही न्यूमरिकल्स आहेत ते कशा पद्धतीने सोडवायचे ते आपण पाहणार आहोत. हे न्यूमरिकल्स तुम्हाला एग्जाममध्ये 8 ते 12 मार्क्सला विचारले जातात. कंटेंट्स तर ग्राफिकल मेथड सॉल्व करत असताना आपल्याला फर्स्ट कॉन्सेप्ट ऑफ ग्राफिकल मेथड म्हणजेच थोडक्यात डेफिनेशन पाहिजे आणि त्यानंतर त्या ग्राफिकल मेथडशी रिलेटेड ज्या काही इम्पॉर्टंट टर्म्स आहेत त्या आपण त्यामध्ये पाहणार आहोत आणि त्यानंतर ग्राफिकल मेथडनी आपण ग्राफिकल मेथड फॉर डिटर्मिनेशन ऑफ रिझल्टंट and its position of concurrent force system. तर concurrent force सिस्टीमच्या न्यूमरिकल्सचे रिझल्टंट आणि त्या रिझल्टंटची पोझिशन ही कशा पद्धतीनं फाइंड आउट करायची ते आपण या न्यूमरिकलमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर आपण न्यूमरिकल पाहणार आहोत ग्राफिकल मेथड फॉर डिटर्मिनेशन ऑफ रिझल्टंट अँड इट्स पोझिशन ऑफ पॅरलल फोर्स सिस्टीम म्हणजेच नॉन कॉन्करंट फोर्स सिस्टीमचे न्यूमरिकल्स हे ग्राफिकल मेथड या पद्धतीने कसे सोडवायचे ते आपण यामध्ये पाहणार आहोत. आणि लास्ट ग्राफिकल मेथड फॉर डिटर्मिनेशन ऑफ सपोर्ट रिॲक्शन्स ऑफ गिवन बीम. तर सिम्पली सपोर्टेड बीम असतील किंवा अदर बीम्स असतील त्या बीम्सशी रिलेटेड ज्या काही रिॲक्शन्स आहेत सपोर्ट रिॲक्शन्स या ग्राफिकल मेथड पद्धतीने कसे सोडवायचे किंवा कशा पद्धतीने ते ड्रॉ करायचे ते आपण या न्यूमरिकलमध्ये पाहणार आहोत. बेसिकली ग्राफिकल मेथडवरती एक्झाममध्ये तुम्हाला 3 ते 4 न्यूमरिकल्स हे असतात. साधारणतः 8 ते 12 मार्क्सचे न्यूमरिकल्स हे ग्राफिकल मेथडवरती आहेत. सो फर्स्ट ग्राफिकल रिप्रेझेंटेशन ऑफ फोर्स म्हणजे काय असणार आहे. अ फोर्स कॅन आल्सो रिप्रेझेंटेड ग्राफिकली बाय ड्रॉइंग अ स्ट्रेट लाईन टू सुटेबल स्केल अँड पॅरलल टू लाईन ऑफ ॲक्शन ऑफ गिवन फोर्स. तर ग्राफिकल रिप्रेझेंटेशनमध्ये आपण एखादा फोर्स हा आपण ड्रॉ करून काढणार आहोत. त्यामध्ये तो फोर्स हा स्ट्रेट लाईनमध्ये असणार आहे आणि तो ड्रॉ करत असताना त्याला एक सुटेबल स्केल आपण देणार आहोत. ती स्केल म्हणजेच 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 1 किलोन्यूटन और 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 5 किलोन्यूटन अकॉर्डिंग टू प्रॉब्लेम अँड पॅरलल टू लाईन ऑफ ॲक्शन ऑफ गिवन फोर्स. दिलेला फोर्स हा जर इन्क्लाइंड असेल तर जो फोर्स आपण ड्रॉ करणार आहोत तोही इन्क्लाइंड असेल. दिलेला फोर्स जर हॉरिझॉन्टल असेल तर ड्रॉ करणारा जो फोर्स आहे तोही हॉरिझॉन्टल असणार आहे. फॉर एक्झाम्पल नेक्स्ट आहे बोज नोटेशन. तर ज्यावेळेस आपण ग्राफिकल मेथड ही आपण ड्रॉ करणार आहोत त्यावेळेस आपल्याला काही इम्पॉर्टंट नोटेशन्स काही इम्पॉर्टंट टर्म्स लागणार आहेत. त्यामध्ये फर्स्ट आहे बोज नोटेशन. What is mean by Bose notation? It is the process of designating a force by naming the spaces created due to line of action of forces in given force system. तर बोज नोटेशन म्हणजे ही एक पद्धत आहे ज्यामध्ये आपण प्रत्येक फोर्सेसला लेबलिंग देणार आहोत किंवा नेम्स देणार आहोत इन देअर एम्प्टी स्पेसेस. तर फॉर एक्झाम्पल प्रत्येक फोर्सच्या कनेक्टिव्हिटीमध्ये अदर फोर्स असणार आहे. तर या दोन फोर्सेसमध्ये जो एम्प्टी स्पेस असणार आहे त्या एम्प्टी स्पेसमध्ये आपण हे बोज नोटेशन हे आपण देणार आहोत. तर ते कशा पद्धतीने दिले जातात त्याचं एक एक्झाम्पल पुढे आहे. द स्पेसेस आर आयडेंटिफाईड by capital letters like A, B, C, etc. as shown in figure. For example, हा एक फोर्स आहे आपला
आणि या फोर्सच्या लेफ्ट साईडला एक एम्प्टी स्पेस आहे आणि बॉटम साईडला एक एम्प्टी स्पेस आहे. तर टॉप साईडच्या एम्प्टी स्पेसला आपण ए नाव दिलेलं आहे आणि फोर्सच्या अदर साईडला आपण बी नाव दिलेलं आहे. तर अशा पद्धतीनं जे काही एम्प्टी स्पेसेस आहेत त्या एम्प्टी स्पेसेसमध्ये आपण हे बोज नोटेशन मेन्शन करतो. दुसरी एखादी फिगर जर पाहिली आपण तर ही सेकंड फिगर आहे. जर तुमचा फोर्स हा 100 न्यूटनचा हॉरिझॉन्टल फोर्स आहे तर या हॉरिझॉन्टल फोर्सच्या टॉप साईडला एक नाव दिलेलं आहे आपण पी आणि बॉटम साईडला दुसरं नाव दिलेलं आहे आपण क्यू. तर हे पी आणि क्यू जे आहेत हे आहेत आपले बोज नोटेशन. तर याला आपण बोज नोटेशन म्हणणार आहोत. त्यानंतर नेक्स्ट टर्म आहे स्पेस डायग्राम. इट इज द डायग्राम in which number of forces acting on a body is drawn in space to a suitable scale and naming the spaces in order by Bose notation. तर ही एक डायग्राम आहे जी की आपण ड्रॉ करणार आहोत विथ सुटेबल स्केल किंवा विथ सुटेबल अँगल्स और विथ सुटेबल डिस्टन्सेस. तर जे काही गिवन क्वेश्चनमध्ये दिलेले अँगल्स असतील किंवा डिस्टन्सेस असतील हे टू द स्केल एक सुटेबल स्केल घेऊन आपण जी डायग्राम तयार करणार आहोत फर्स्ट डायग्राम त्या डायग्रामला आपण स्पेस डायग्राम म्हणणार आहोत. आणि त्या स्पेस डायग्राममध्ये प्रत्येक फोर्सेसमध्ये जे काही नोटेशन्स आपण देणार आहोत ते नोटेशन्स म्हणजे बोज नोटेशन्स असतील आणि त्यानंतर जी डायग्राम तयार होणार आहे त्या डायग्रामला आपण स्पेस डायग्राम म्हणणार आहोत. फॉर एक्झाम्पल these are the forces F1, F2, F3 अँड F4. तर हे जे चार फोर्सेस आहेत हे ओ पॉईंटला एका स्पेसिफिक ओ पॉईंटपासून हे चारही फोर्सेस निघालेले आहेत. तर F1 आणि F2 हे दोन फोर्सेस आहेत. या दोन फोर्सेसमध्ये आपण बी हा अल्फाबेट दिलेला आहे. त्यानंतर F2 आणि F3 ह्या दोन फोर्सेसमध्ये सी हा अल्फाबेट आपण इथं मेन्शन केलेला आहे. त्यानंतर डी, त्यानंतर ई आणि त्यानंतर ए. तर हे जे काही लेबलिंग आहे कॅपिटल ए, कॅपिटल बी, कॅपिटल सी, कॅपिटल डी आणि कॅपिटल ई, तर यांना आपण म्हणणार आहोत बोज नोटेशन. आणि ही बोज नोटेशन्स सोबत जी काही कंप्लीट डायग्राम आहे त्या डायग्रामला आपण म्हणणार आहोत स्पेस डायग्राम. त्यानंतर सेकंड टर्म आहे वेक्टर डायग्राम. इट इज द डायग्राम इन विच द फोर्सेस आर टेकन टू अ सुटेबल स्केल and drawn parallel to their respective lines of action of the forces drawn in space diagram by maintaining the same order as it was maintained in space diagram. तर वेक्टर डायग्राम ही आपली तयार होणार आहे स्पेस डायग्राम यानंतर. तर वेक्टर डायग्राम ड्रॉ करत असताना ही वेक्टर डायग्राम आपण जी स्पेस डायग्राम ड्रॉ केलेली आहे त्या फोर्सेसच्या लाईन ऑफ ॲक्शनला पॅरलली आपण ड्रॉ करणार आहोत. तर ती डायग्राम या पद्धतीची असेल. फॉर एक्झाम्पल फोर्स F1. त्यानंतर नेक्स्ट आहे लॉ ऑफ पॉलिगॉन. व्हॉट इज द लॉ ऑफ पॉलिगॉन? तर ज्यावेळेस आपण ग्राफिकल मेथड ही ड्रॉ करतो तर त्यावेळेस सर्वात इम्पॉर्टंट हा लॉ आहे पॉलिगॉनचा जो की आपण पूर्ण ग्राफिकल मेथडमध्ये यूज करतो. इट स्टेट दॅट व्हेन नंबर ऑफ फोर्सेस ॲक्टिंग ऑन अ बॉडी आर रिप्रेझेंटेड इन मॅग्निट्यूड अँड डायरेक्शन बाय द साइड्स ऑफ पॉलिगॉन टेकन in order to their resultant may be represented by closing side of polygon. जर नंबर ऑफ फोर्सेस हे एखाद्या बॉडीवरती ॲक्ट होत असतील आणि त्या फोर्सेसला मॅग्निट्यूड आणि डायरेक्शन असेल तर ते फोर्सेस आपण पॉलिगॉनच्या साईड्सने आपण काय करणार आहोत इंडिकेट करणार आहोत त्या डायग्राममध्ये. आणि ही पूर्ण डायग्राम तयार झाल्यानंतर
त्या पॉलिगॉनचा किंवा त्या डायग्रामचा जी काही क्लोजिंग साईड असेल ती क्लोजिंग साईड आपल्याला रिप्रेझेंट करणार आहे त्या फोर्स सिस्टीमचा रिझल्टंट. तर फायनली आपल्याला जी साईड पॉलिगॉनला क्लोज करणार आहे ती साईड म्हणजे आपला रिझल्टंट असेल. तर फॉर एक्झाम्पल इन दिस फिगर F1, F2, F3, F4 are drawn. After that, the point A to A are connected by dash line or dotted line. This dotted line is the polygon closing side, and this side is represented by resultant, and other sides are represented by forces, and these forces are from space diagram. So this is the law of polygon. आपला कॉन्करंट फोर्स सिस्टीमचा आहे या मॅनरमध्ये, ज्यामध्ये आपल्याला 4 फोर्सेस दिलेले आहेत आणि त्या 4 फोर्सेसशी रिलेटेड काही अँगल्स दिलेले आहेत. ऑल फोर्सेस आर इन न्यूटन आणि ऑल फोर्सेस आर इन पुल डायरेक्शन. सर्वात आधी आपण एक क्वाड्रंट ड्रॉ करणार आहोत, ज्यामध्ये एक हॉरिझॉन्टल एक्स ॲक्सिस असेल आणि व्हर्टिकल वाय ॲक्सिस असेल. तर रिलेटेड टू धिस क्वाड्रंट आपण आता जी काही गिवन फोर्स सिस्टीम आहे ती गिवन फोर्स सिस्टीम ड्रॉ करणार आहोत. तर फर्स्ट फोर्स आहे तुमचा 20 न्यूटन. तर हा आपण प्रोटेक्टरनं ड्रॉ करणार आहोत. जो काही आपला कोनमापक आहे या कोनमापकच्या साह्याने 30 डिग्री अँगल हा आपण पॉईंट आऊट करून हा 20 न्यूटनचा फोर्स या ठिकाणी आपण ड्रॉ केलेला आहे. तर स्पेस डायग्रामला सध्या आपण स्केल युटिलाइज करणार नाही आहेत, फक्त जो काही अँगल आहे तो अँगल आपण ॲक्युरेट घेणार आहोत आणि ही 20 न्यूटनची लाईन ही आपण ड्रॉ करून घेणार आहोत. त्यानंतर सेकंड फोर्स आहे एक्झॅक्टली व्हर्टिकल इन अपवर्ड डायरेक्शन, दॅट इज आल्सो 20 न्यूटन. तर तो आपण ड्रॉ करून घेणार आहोत एक्झॅक्टली वाय ॲक्सिसवरती. त्या पुढचा फोर्स दिलेला आहे आपल्याला 45 डिग्रीचा, ॲट ॲन अँगल ऑफ 45 डिग्री. तो नेक्स्ट फोर्स आहे हा 30 न्यूटनचा आणि तो अँगल बनवत आहे 45 डिग्री विथ एक्स ॲक्सिस. तर एक्झॅक्टली एक्स ॲक्सिसवरती 45 डिग्री हा अँगल मार्क करून आपण 30 न्यूटनचा हा फोर्स ड्रॉ केलेला आहे विदाऊट स्केल. तर सध्या आपण इथं कुठल्याही प्रकारचा स्केल लावलेला नाही आहे, फक्त करेक्ट अँगल मेजर करून हा आपण 30 न्यूटनचा फोर्स हा ड्रॉ केलेला आहे. आणि त्यानंतर लास्ट फोर्स आहे आपला 35 न्यूटनचा, हाही ॲट ॲन अँगल ऑफ 45 डिग्री विथ हॉरिझॉन्टल ॲक्सिस ऑर एक्स ॲक्सिस. तर हा आपला गिवन प्रॉब्लेम आहे आणि या गिवन प्रॉब्लेममध्ये आता आपण बोज नोटेशन मेन्शन करणार आहोत. तर बोज नोटेशन देत असताना हे बोज नोटेशन आपण जनरली क्लॉकवाईज डायरेक्शन और अँटी क्लॉकवाईज डायरेक्शन कुठल्याही डायरेक्शनमध्ये हे आपण बोज नोटेशन या ठिकाणी मेन्शन करू शकतो. तर आपण इथं अँटी क्लॉकवाईज डायरेक्शनमध्ये बोज नोटेशन देणार आहोत. तर पहिला बोज नोटेशन हा आपण 20 न्यूटन आणि दुसरा 20 न्यूटन ह्या दोन्ही फोर्सेसच्या मध्ये एक नोटेशन दिलेलं आहे, ते आहे कॅपिटल ए. नेक्स्ट बोज नोटेशन कॅपिटल बी इन बिटवीन 20 अँड 30 न्यूटन फोर्स. सायमल्टेनियसली ऑर सेम मॅनर 30 आणि 35 मध्ये सी असेल, 35 आणि 20 मध्ये डी असेल. तर आफ्टर these Bose notation, this complete diagram known as space diagram. तर या डायग्रामला आपण स्पेस डायग्राम म्हणू. तर ही स्पेस डायग्राम ड्रॉ केल्यानंतर आपला 50% न्यूमेरिकल हा कंप्लीट होणार आहे. या स्पेस डायग्रामवरनं आपण नेक्स्ट वेक्टर डायग्राम ही ड्रॉ करणार आहोत. तर वेक्टर डायग्राम ड्रॉ करण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा इथे सुटेबल स्केल हा अडॉप्ट करावा लागेल. तर आपला मॅक्झिमम फोर्स हा 35 आहे
आणि मिनिमम फोर्स हा 20 न्यूटन आहे. तर 20 न्यूटन ते 35 न्यूटन हे आपले फोर्सेस आहेत मॅक्झिमम अँड मिनिमम. तर यामध्ये सुटेबल स्केल म्हणून आपण 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 5 न्यूटन हा स्केल इथं आपण ॲडॉप्ट करणार आहोत. म्हणजेच आपल्याला जर 20 न्यूटनसाठी जर आपल्याला लेंथ किंवा लाईन ड्रॉ करायची असेल तर ती लाईन ही आपली 4 सेंटीमीटरची असणार आहे. 30 न्यूटनसाठी ती लाईन आपली ही कंटिन्यू असेल 6 सेंटीमीटर, 35 न्यूटनसाठी ती 7 सेंटीमीटर, वाईस वर्सा. तर अकॉर्डिंग टू फोर्स आपली जी काही लाईन येणार आहे त्या लाईनची लेंथ ही डिपेंडंट असणार आहे फोर्सच्या मॅग्निट्यूडवरती. तर आपण स्केल अडॉप्ट केलेला आहे 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 5 न्यूटन. तर या एम्प्टी स्पेसमध्ये कुठल्याही ठिकाणी आपण फर्स्ट पॉईंट हा मार्क करणार आहोत. तर या ठिकाणी आपण हा फर्स्ट पॉईंट मार्क केलेला आहे. तर या फर्स्ट पॉईंटपासून आपण जी काही व्हेक्टर डायग्राम आहे ती व्हेक्टर डायग्राम ही ड्रॉ करण्यास सुरुवात करणार आहोत. तर पहिल्यांदा आपण फर्स्ट ए टू बी ह्या दोन नोटेशनमध्ये आपला जो व्हर्टिकल फोर्स आहे हा व्हर्टिकल फोर्स आपण ड्रॉ करणार आहोत बाय लाईन ए बी. तर ए बी, ए आणि बी ह्या दोन्ही बोज नोटेशनमध्ये आपला 20 न्यूटनचा व्हर्टिकल फोर्स आहे. तर या व्हर्टिकल फोर्सला पॅरलल लाईन आपण या व्हेक्टर डायग्राममध्ये ड्रॉ करणार आहोत या पद्धतीनं. तर ही ए बी लाईन आपण पॅरलल घेतलेली आहे या 20 न्यूटनला. तर व्हर्टिकल असल्यामुळं ही एक्झॅक्टली 90 डिग्रीवरती असेल ए टू बी. तर ए टू बी हे डिस्टन्स असणार आहे 4 सेंटीमीटर बाय स्केल. कारण की ए टू बी यामधला जो काही फोर्स आहे त्या फोर्सची व्हॅल्यू आहे 20 न्यूटन आणि 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 5 न्यूटन आहे. देअरफॉर 20 डिवायडेड बाय 5 म्हणजेच आपल्याला इथं 4 सेंटीमीटरची लाईन आपल्याला इथं ड्रॉ करायची आहे. आणि 4 सेंटीमीटर नंतर जो काही पॉईंट येणार आहे त्या पॉईंटला आपण नाव दिलेलं आहे बी. त्यानंतर नेक्स्ट आपल्याला ड्रॉ करायचा आहे बी टू सी यामधला जो फोर्स आहे 30 न्यूटन. तर बी टू सी या लाईनला पॅरलली आपण बी पॉईंटमधनं एक रे ओढणार आहोत आणि तो रे हा 6 सेंटीमीटरची लाईन असणार आहे पॅरलल टू धिस 30 न्यूटन. तर तुमचा जो काही रोलर स्केल आहे रोलर स्केल या पॉईंटला बी टू सीच्या फोर्सला आपण पॅरलल प्लेस करणार आहोत आणि तो नंतर आपण बी पॉईंटला आणणार आहोत आणि बी टू सी ही लाईन आपण ड्रॉ करणार आहोत. तर अशा पद्धतीनं आपण बी टू सी ही लाईन ड्रॉ करून घेणार आहोत पॅरलल टू 30 न्यूटन फोर्स. आणि बी टू सी ही लाईन किंवा या लाईनची लेंथ ही आपण इथं 6 सेंटीमीटर ठेवलेली आहे. याचं कारण हा फोर्स आहे 30 न्यूटनचा. तर 30 डिवायडेड बाय 5 म्हणजे 6 सेंटीमीटर असेल बाय स्केल. आफ्टर दॅट सी टू डी. तर सी टू डी यामध्ये परत जो फोर्स आहे तो इन्क्लाइंड आहे. त्यामुळे या 35 न्यूटनच्या फोर्सला पॅरलली आपण एक लाईन ड्रॉ करणार आहोत फ्रॉम सी आणि त्या लाईनची लेंथ असणार आहे 7 सेंटीमीटर बाय स्केल. कारण की आपला फोर्स आहे 35 न्यूटनचा. तर 35 डिवायडेड बाय आपला स्केल आहे 5 न्यूटन म्हणजेच ही लाईन तुमची येणार आहे 7 सेंटीमीटरची आणि त्या पॉईंटला आपण नाव दिलेलं आहे डी. त्यानंतर डी पासून ए 20 न्यूटन. तर डी टू ए म्हणजे हा ब्लॅक कलरचा जो फोर्स आहे आपला 20 न्यूटनचा त्याला पॅरलली आपण लाईन ड्रॉ करणार आहोत या व्हेक्टर डायग्राममध्ये आणि त्याची लेंथ असणार आहे 4 सेंटीमीटर. कारण की डी टू ए यामधला जो फोर्स आहे तो आहे आपला 20 न्यूटनचा. तर 20 डिवाइड बाय 5 म्हणजे आपला लेंथ येणार आहे डी टू एची 4 सेंटीमीटर. तर हा झाला तुमचा पॉलिगॉन तयार. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी 2 ए पॉईंट भेटलेले आहेत. फर्स्ट स्टार्टिंगचा ए पॉईंट आणि लास्ट डी एचा ए पॉईंट. तर हे जे 2 ए पॉईंट आहेत या 2 ए पॉईंटना आपल्याला आता जोडून घ्यायचं आहे आणि त्याला आपण म्हणणार आहोत रिझल्टंट. दिस इज
कनेक्टेड बाय डॅश लाईन. तर ही डॅश लाईन रिप्रेझेंट करणार आहे तुमच्या रिझल्टंटची व्हॅल्यू. आणि हा जो रिझल्टंट आहे हा रिझल्टंट हॉरिझॉन्टल ॲक्सिस सोबत जो अँगल करणार आहे तो असणार आहे तुमचा थीटा. त्यालाच आपण म्हणणार आहोत पोझिशन ऑफ रिझल्टंट. नाऊ हाऊ टू कॅल्क्युलेट द व्हॅल्यू ऑफ रिझल्टंट आर. तर हा रिझल्टंट आर आपण कॅल्क्युलेट करणार आहोत. तर आपल्याला लेंथ ए ए ही आपल्याला मेजर करायची आहे सेंटीमीटरमध्ये. आणि त्या लेंथ ए एला आपण जो काही स्केल ॲडॉप्ट केलेला आहे त्या स्केलने आपल्याला मल्टिप्लाय करायचं आहे, जो स्केल आपण घेतलेला आहे 5 न्यूटनचा. फॉर एक्झाम्पल ए ए ही लेंथ आलेली आहे 7.8 असं आपण कन्सिडर केलेलं आहे. आफ्टर स्केल ॲडॉप्टिंग स्केल तुमचा जो काही ए टू ए ही लेंथ असणार आहे ती साधारणतः 7.5 ते 8 सेंटीमीटर या रेंजमध्ये ती येणार आहे. तर 7.8 लेंथ ऑफ ए ए इंटू स्केल हा 5 न्यूटन आहे, म्हणून आपण याला मल्टिप्लाय बाय 5 केलेला आहे. तर आपला रिझल्टंट येईल 40 न्यूटन. आणि जो अँगल आहे थीटा विथ एक्स ॲक्सिस, तर सिम्पली या ठिकाणी आपण आपलं जे कोनमापक आहे हे प्लेस करून आपण हा अँगल मेजर करू शकतो. आणि तो अँगल आपला थीटा 42 डिग्री नियरली येऊ शकतो. तर अशा पद्धतीनं आपण जो काही कॉन्करंट फोर्स सिस्टीमचा न्यूमरिकल आहे हा न्यूमरिकल आपण सॉल्व करू शकतो बाय ग्राफिकल मेथड. तर अजून एक प्रॉब्लेम आपण पाहूयात, जस्ट सिम्पली रिवाइज करूयात. तर ही गिवन फोर्स सिस्टीम आहे. या गिवन फोर्स सिस्टीममध्ये 4 फोर्सेस दिलेले आहेत, ज्यापैकी 5 किलोन्यूटन अँड 25 किलोन्यूटन हे 2 फोर्सेस पुल ॲक्शनचे आहेत. आणि 15 किलोन्यूटन अँड 10 किलोन्यूटन हे पुश टाईपचे फोर्सेस आहेत. तर 2 पुल टाईप फोर्सेस आहेत आणि 2 पुश टाईप फोर्सेस आहेत. दीज आर द लाईन ऑफ ॲक्शन्स. आणि अँगल्स दिलेले आहेत 30 डिग्री, 40 डिग्री, 50 डिग्री. तर फर्स्ट आपण स्पेस डायग्राम ड्रॉ करणार आहोत. तर ही आपली क्वाड्रंट सिस्टीम असेल. या क्वाड्रंट सिस्टीममध्ये पहिला फोर्स हा आपला 5 किलोन्यूटनचा आहे, जो की हॉरिझॉन्टल आहे, पुल टाईप. त्यानंतर सेकंड फोर्स 10 किलोन्यूटनचा ॲट अन अँगल ऑफ 30 डिग्री विथ एक्स ॲक्सिस. तर एक्स ॲक्सिसपासून 30 डिग्रीवरती आपण अँगल मेजर करून हा 10 किलोन्यूटनचा फोर्स आपण ड्रॉ करणार आहोत. इथं कुठल्याही पद्धतीची स्केल आपण ॲडॉप्ट केलेली नाही आहे. आपण फक्त अँगल हा करेक्ट मेजर करून आपण हा 10 किलोन्यूटनचा फोर्स इथे ड्रॉ केलेला आहे. नेक्स्ट 40 डिग्री विथ वाय ॲक्सिस 25 किलोन्यूटन अँड फायनली 15 किलोन्यूटन 50 डिग्री विथ वाय ॲक्सिस. तर अशा पद्धतीने आपली ही गिवन फोर्स सिस्टीम प्रॉब्लेम आपण इथे करेक्ट अँगल पद्धतीनं आपण ड्रॉ करून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण नोटेशन्स देणार आहोत, बोज नोटेशन. तर फर्स्ट ए, देन बी, देन सी अँड फायनली डी इन अँटी क्लॉकवाईज मॅनर. तर सध्या आपण अँटी क्लॉकवाईज मॅनरमध्ये ए बी सी डी हे बोज नोटेशन या फिगरमध्ये मेन्शन केलेले आहेत. आणि या डायग्रामला आपण म्हणणार आहोत स्पेस डायग्राम. तर फर्स्ट आफ्टर कंप्लीशन ऑफ स्पेस डायग्राम आपण ॲडॉप्ट करणार आहोत वेक्टर डायग्रामसाठी स्केल. तर यामध्ये मिनिमम व्हॅल्यू आहे फोर्सची 5 किलोन्यूटन आणि मॅक्झिमम व्हॅल्यू आहे 25 किलोन्यूटन. अकॉर्डिंग टू दॅट आपण स्केल ॲडॉप्ट करणार आहोत 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 5 न्यूटन. 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 5 न्यूटन. फर्स्ट एक पॉईंट आपण मार्क करून घेतलेला आहे. हा पॉईंट आपण कुठंही एम्प्टी स्पेसमध्ये मार्क करून घेणार आहोत, ज्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा
पहिला पॉईंट हा आपण फिक्स करून घेणार आहोत ए पॉईंट. त्यानंतर ए टू बी हा आपला हॉरिझॉन्टल फोर्स आहे 5 किलोन्यूटनचा. तर तो हॉरिझॉन्टल फोर्स आपण ड्रॉ करून घेत आहोत 5 किलोन्यूटनचा. तर ए टू बीला पॅरलली आपण ड्रॉ करणार आहोत या वेक्टर डायग्राममध्ये बाय यूजिंग स्केल. तर ए टू बी 5 किलोन्यूटन आहे. 5 डिवायडेड बाय अडॉप्टेड स्केल 5 किलोन्यूटन. तर 5 डिवायडेड बाय 5 तर 1 सेंटीमीटर. या 1 सेंटीमीटरवरती आपला पहिला पॉईंट असेल बी. त्यानंतर बी टू सी. तर बी टू सी या फोर्सची लाईन ऑफ ॲक्शन ही डाऊनवर्ड डायरेक्शनला आहे. त्यामुळं आपण बी पासून सी हा काढत असताना आपण जो लाईन घेतलेली आहे ती लाईन आपण डाऊनवर्ड डायरेक्शनला आपण काय केलेली आहे, ड्रॉ केलेली आहे. जर 10 किलोन्यूटनचा फोर्स हा अपवर्ड डायरेक्शनला असता तर आपण बी टू सी लाईन ही आपण अपवर्ड डायरेक्शननं ड्रॉ केली असती. तर डायरेक्शन किंवा लाईन ऑफ ॲक्शन ऑफ फोर्स इज आल्सो इम्पॉर्टंट इन वेक्टर डायग्राम. तर बी टू सी हे डिस्टन्स आपलं येणार आहे 2 सेंटीमीटर. तर हा बी टू सी आपण 10 किलोन्यूटनच्या फोर्सला पॅरलली ड्रॉ केलेला आहे. तर हे पॅरलली आपण बाय यूजिंग रुलर स्केल हा आपण ड्रॉ करू शकतो. आणि सी पॉईंट हा मार्क केलेला आहे आपण 2 सेंटीमीटरवरती, कारण की आपला स्केल आहे 5 किलोन्यूटनचा. 10 डिवायडेड बाय 5 म्हणजेच 2 सेंटीमीटर. त्यानंतर सी टू डी अँड डी टू ए. तर अशा पद्धतीनं हा आपला पॉलिगॉन इथं तयार होणार आहे. आणि पॉलिगॉनचा जो काही क्लोजिंग साईड असेल ए टू ए ही क्लोज. तर हा असणार आहे आपला रिझल्टंट ए टू ए. आणि विथ हॉरिझॉन्टल जो अँगल असेल तो असणार आहे या रिझल्टंटचा अँगल ऑर पोझिशन ऑफ रिझल्टंट. नाव दिस इज आवर कंप्लीट पॉलिगॉन. आणि पॉलिगॉनची जी साईड क्लोजिंग साईड आहे ती क्लोजिंग साईड म्हणजेच ए टू ए ही असणार आहे आणि ती रिप्रेझेंट करणार आहे आपला रिझल्टंट. वी कॅल्क्युलेट द रिझल्टंट आर इज इक्वल टू लेंथ ए ए इनटू स्केल. तर आपल्याला ए टू ए ही लेंथ मेजर करायची आहे आणि त्याला स्केलनी मल्टिप्लाय करायचं आहे. तर नियरली तुमचा रिझल्टंट बाय ग्राफिकल मेथड येणार आहे 20 किलो. आणि या डायग्रामला आपण म्हणणार आहोत वेक्टर डायग्राम. सो इन दिस वे ग्राफिकल मेथड फॉर parallel force system and simply supported beam. How to calculate the reactions by graphical method and how to calculate the resultant and its position for parallel force system. So thank you for watching this video.